सावा तू काय बनवतीये? पोळी? मैं काय बनवते? और चपरू के माय ABCD. ABCD बनवायचे. पण हे असं मम्मा काय बनवते याच्याने? पोळी? पोळी बनवते ना मम्मा? वाव, सर्कल. मस्त. I want to pick up slime. See? इकडे बघ माऊ. किती छान पोळी बनवली सावीने. राऊंड अँड राऊंड. व्हेरी गुड. Look, इट्स अ ब्युटिफुल सर्कल. let's see. That's Mama. she? Okay. That one. This is good. Okay. Very good, Mao. I picked it up. You pick it up. तू डॅडाला काय बांधलं आज? राखी बांधली? I don't. तू डॅडाला राखी बांधली ना? हा. कुठे बांधली डॅडाला राखी? Look, हँडवर बांधली ना? that's good.